अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। सोयगाव तालुक्यातील सावळतबारा येथे येत्या गणपती उत्सव व ईद ए मिलाद उत्सव मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर चक्रधर स्वामी मंदिरावर शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली। या प्रसंगी DYSP दिनेश कोल्हे आणि फरदापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांनी गणपती उत्सव व ईद ए मिलाद उत्सव दोन्ही सण एकाच तारखेला असल्यामुळे गावातील नागरिकांनी शासनाच्या सर्व नियमांचे पालन करून आपापले सण शांततेत साजरे करावे असे आवाहन केले। आपल्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सगळ्यात मोठं गाव सावळतबारा आहे, त्याच्यासाठी मी आलो होतो। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी सगळ्यांनी केलेली आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही। वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा काय जे घ्यायचे होते त्याच्याबाबत स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती, आताही वेळ आहे असं काही नाही। तुम्हाला आजही समजा दोन तीन दिवस काही सांस्कृतिक कार्यक्रम किंवा कोणत्या कार्यक्रम काही सामाजिक संदेश देणारे असं काही नियोजन करता आलं पण ठीक होऊ शकतो। सगळ्यात राहिलं महत्त्वाचं म्हणजे विसर्जनाचा दिवस, तर आपल्याकडे तीन गणेश मंडळं आहेत। गणेश मंडळाच्या विसर्जनाच्या दिवशी आपण सगळ्यांना असं सांगितलं आठ वाजेपर्यंत आपलं विसर्जन संपतं, परंतु त्याच्या आगत जात असताना मूर्तीला लागणार नाही किंवा धरण्याला लागणार नाही किंवा काही उपयोग डेकोरेशन केलं असेल त्याला लागणार नाही। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।